आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आदरणीय बर्णे मामा, ज्येष्ठ नेते गणपतरावजी देशमुख साहेब तथा आबासाहेब, जिल्ह्याचे एक राष्ट्रवादीचे नेते आणि माझे सहकारी आदरणीय दीपक आबा सावंत पाटील, सर्व शासकीय ज्येष्ठ अधिकारी, आपण जमलेले सर्व जबाबदार अधिकारी मंडळी, गेल्या कोरोनाची सुरुवात झाल्यापासून मामा जिल्ह्यात सर्वात जास्त चांगली यंत्रणा ही सांगोला तालुक्यानं राबवलेली आहे, असा मला 2 दिवसापूर्वी SP साहेब आदरणीय मनोज पाटील आणि जिल्हाधिकारी शंभरकर साहेब यांचा स्वतःहून फोन आला होता आणि सांगोल्याच्या यंत्रणेकडून शेजारच्या काही तालुक्यांनी आदर्श घेतले होते, परंतु दुर्दैवानं आज आपल्या गिरडी गावात पहिला ग्रामीण भागातील रुग्ण सापडला. हा रुग्ण मुंबईमधून आल्यामुळं हा प्रसंग आपल्यावर ओढवलेला आहे. मामा, मुंबईला जवळजवळ 20% सांगोल्याची जनता रोजीरोटीला जगण्यासाठी गेली 50 वर्ष गेलेली आहे. इतर तालुक्यातून मुंबईला जाणारी लोक ही बऱ्यापैकी नोकरीला आणि चांगल्या वसाहतीत राहणारे लोक आहेत आणि सांगोला तालुक्यातून गेलेला माणूस हा सर्वसाधारणपणे झोपडपट्टीत राहणारा माणूस आहे. दुसरा प्रश्न, अजूनही लोक चौकातली तरुण वर्ग ज्यादा थांबण्यात मोह आहे. त्यानं पोलीस खात्यानं अतिशय कडक काम केलेलं आहे. त्यांनाही शेवटी संख्येच्या मर्यादा पडत आहेत. तर अशी एक यंत्रणा करावी. DYS साहेब, गवळी साहेबांना माझी विनंती आहे की पोलीस पाटलांनी ती नावं, दररोजच चौकात उभा राहणाऱ्या पोरांची नावं, तरुणांची नावं तुमच्यावर कळवून आणि त्यांना शासकीय खात्याकडून नोटीस पाठवून किंवा बोलावून म्हणून सूचना देणं, असा काय यंत्रणा राबवता येते का, हा एक नवीन प्रयोग करा. कारण सर्व ठिकाणी पोलीस यंत्रणा पुरणार नाही. किती प्रयत्न केला तर ती लोकसंख्या अपुरीच राहणार आहे. तर या दिशेनं पोलीस पाटलाकडून नावं घेणारी त्या लोकांनाच जाऊन उचलणं, सूचना देणं, असं काय करता येतं, हा एक प्रयोग करावा. आता हा गुरव दवाखान्यात गेला, पण डॉक्टरनी भीतीपोटी त्याला तुला काय नाही म्हणून एका सेकंदात सांगितलं परत पाठवलं, पण तो रुग्ण नाही. दवाखान्याच्या बाबतीत अशी परिस्थिती निर्माण झाली. डॉक्टर, सर्वच डॉक्टर खाजगी आणि शासकीय अतिशय भीतीग्रस्त मनस्थितीत आहेत आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीत तो रुग्ण 6-7 फूट अलीकडे आलेला चालत नाही, अशा अवस्था झाली. मामा, आपण आमदार फंडातून जिल्हाधिकारी पैसे वर्ग झालेले आहेत. आता मला वाटतं प्रत्येक आमदारांची 20 लाख आले. जिल्ह्यात सर्वसाधारण 2.25 कोटी रुपये गोळा होतो. तर शासकीय दवाखान्यात सध्या ॲपॅरेटस अतिशय अपुरी आहेत, तुटकी आहेत. हँडग्लोव्हसुद्धा त्यांना चांगले स्टँडर्ड नाही. ही यंत्रणा ह्या वस्तू ज्या आहेत त्या जिल्हाधिकाऱ्यांकडून आता टेंडर काढून अतिशय वेगात त्याचा पुरवठा झाला पाहिजे की जेणेकरून त्यात PPE किट्स त्याचाही समावेश आहे की जेणेकरून डॉक्टर लोकांच्या साधनं मिळाल्यानंतर पेशंट तपासण्याचं त्यांच्यात एक धाडस निर्माण होईल. एवढीच या निमित्तानं सूचना.
आपल्या बांधा शेजारचे आपल्याला पालकमंत्री मिळालेले आहेत. निश्चितपणानं ते प्रत्येक गोष्टीची काळजी करून घेऊन या आपल्या जिल्ह्यातला कोरोना नियंत्रणात ठेवण्यासाठी यशस्वी होतील असा मला विश्वास आहे.